हां. गेल्या काही दिवसात अनुजाची तब्येत खूप बिघडली होती, पण राघवने तिची पूर्ण काळजी घेतली. वेळेवर जेवण, वेळेवर औषधं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न. हा राघवच्या प्रेमाचाच परिणाम होता, की अनुजा त्याच्यासोबत आता मोकळेपणाने वागू लागली होती. ती कोणताही संकोच न बाळगता आपल्या मनातली गोष्ट त्याच्याशी बोलू लागली होती. रात्रीची वेळ होती. अनुजा आणि सिया सोफ्यावर बसून टीव्ही पाहत होत्या. सुधाजी आपल्या खोलीत होत्या. अनुजाने घड्याळाकडे पाहत म्हटलं, "इतका वेळ झाला, राघव अजून आले कसे नाहीत? जेवायची वेळही झाली आहे." "मम्मा, मम्मा, पप्पा कधी येणार? मला खूप भूक लागली आहे." सिया तिच्या गळ्यात आपले छोटे छोटे हात टाकत म्हणाली. अनुजाने तिचे गाल ओढत म्हटलं, "सगळं माहीत आहे मला. तुला फ्रीजमध्ये ठेवलेल्या केकची भूक लागली आहे. पण बेटा, केक तुला जेवण संपल्यानंतरच मिळणार." हे ऐकताच सियाचा चेहरा उतरला. अनुजा म्हणाली, "चल पटकन जाऊन आजीला बोलावून आण. तोपर्यंत मी जेवण वाढते." तिचं ऐकून सिया सुधाजींना बोलवायला निघून गेली. "पहिले राघवजींना फोन करून विचारते, कुठे राहिले आहेत ते." ती एवढंच बोलली होती, इतक्यात राघव आत आला. त्याचा चेहरा आनंदाने उजाळला होता. समोरच अनुजाला पाहताच तो पटकन तिच्या जवळ आला आणि काहीही विचार न करता म्हणाला, "अनुजा, तू माझ्यासाठी खूप लकी आहेस. आज माझी एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये नोकरी लागली आहे. हे सगळं तुझ्यामुळेच झालंय." असं म्हणत त्याने तिला एकदम मिठी मारली. अनुजा या गोष्टीसाठी अजिबात तयार नव्हती. तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. श्वास वेगाने चालू लागला. आज पहिल्यांदाच राघव तिच्या इतक्या जवळ आला होता. त्याच्या त्या जवळीकीने अनुजा शहारून गेली आणि पुतळ्यासारखी स्तब्ध उभी राहिली. राघवला अचानक जाणवलं की तो काय करत आहे. स्वतःच्या त्या कृतीवर तो स्वतःच हैराण झाला. तो लगेच अनुजापासून दूर होत म्हणाला, "सॉरी, सॉरी. मला कळलंच नाही कसं." त्याला काही समजत नव्हतं काय बोलावं. हाच प्रकार अनुजाचाही झाला होता. ती काहीही न बोलता पटकन किचनमध्ये पळाली. राघवची जवळीक अजूनही तिला अस्वस्थ करत होती. हा कसला अनुभव आहे? मला काय झालं होतं? असं तर सम्राट सोबतही कधी वाटलं नव्हतं. नाही, नाही. मीच जरा जास्त विचार करत आहे. ती आपल्या विचारांना झटकत पुन्हा कामाला लागली. तरी तिचं मन अजूनही जोरात धडधडत होतं. दुसरीकडे राघवही आपल्या वागण्यावर आश्चर्यचकित झाला होता. तो असं कसं करू शकतो? हाच विचार त्याच्या मनात चालू होता. इकडे इंदोरमध्ये चालता चालता सुहाणी बेशुद्ध होऊन रस्त्यावर पडली होती. हलका हलका पाऊस अजूनही सुरू होता. शकुंतलाजी पटकन सुहाणीजवळ गेल्या. नको असूनही प्रशांतला त्यांच्यासोबत जावं लागलं. शकुंतलाजी सुहाणीच्या गालावर हलकेच थाप मारत म्हणाल्या, "बेटा, ऐक ना बेटा." पण त्यांना लगेच जाणवलं की सुहाणीचं शरीर बर्फापेक्षाही जास्त थंड झालं आहे. "बहुतेक हिला थंडी भरली आहे," शकुंतलाजी म्हणाल्या. "हे तर होणारच होतं. कित्येक वेळ तहानभूक विसरून पावसात भिजत होती." गार्ड म्हणाला. जिथे शकुंतलाचे आणि गार्ड दोघांनाही तिची काळजी वाटत होती, तिथे बाजूला उभा असलेला प्रशांत मात्र चिडला होता. "हिच्यामुळे मला या पावसात भिजावं लागत आहे, जे मला अजिबात आवडत नाही. माझे सगळे कपडे खराब झालेत." "तिथे उभं राहून काय बघतोयस? उचल हिला आणि घरात घेऊन चल." शकुंतलाजी जवळजवळ आदेश देत म्हणाल्या. "व्हॉट? हिला आणि मी उचलू? नो आजी. तुम्हाला समाजसेवा करण्याचा शौक असेल तर तुम्ही करा, पण माझ्याकडून काही अपेक्षा ठेवू नका." प्रशांत तिरस्काराने म्हणाला. "आम्ही तुला समाजसेवा करायला नाही सांगत आहोत, पण तू आमची मदत तरी करू शकतोस ना? इतकी मेहरबानी कर. या मुलीला फक्त घराच्या आत घेऊन चल. आम्ही हे करू शकलो असतो तर तुला सांगितलंच नसतं." प्रशांतने एक नजर आपल्या आजीकडे पाहिलं आणि मग मनातल्या मनात चिडतच सुहाणीला उचलून घरात घेऊन गेला. हे करताना त्याला अजिबात आनंद होत नव्हता. उलट तो खूप चिडचिड करत होता. सुहाणी बेशुद्ध अवस्थेत काहीतरी पुटपुटत होती, पण प्रशांतने तिच्याकडे लक्षच दिलं नाही. पुढच्या क्षणी तो तिला गेस्ट रूम मध्ये घेऊन गेला आणि तिला बेडवर झोपवलं. असं करताना तो हलकासा तिच्या जवळ आला आणि त्याच वेळी त्याच्या कानावर सुहाणीचा आवाज पडला. तिचे ओठ हलत होते. "सम्राट." ती फक्त एवढंच बोलत होती. तिचे शब्द प्रशांतच्या कानावर आदळले, पण त्याने त्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. तिला झोपवून तो पटकन मागे झाला आणि खोलीबाहेर निघून गेला. जिथे शकुंतलाजी डॉक्टरांना फोन करत होत्या, तिथे प्रशांत मात्र आपल्या घराकडे आणि मग स्वतःच्या कपड्याकडे पाहत होता, जे पूर्ण खराब झाले होते. त्याने लगेच नोकरांना घर साफ करण्यास सांगितलं आणि स्वतःच्या खोलीत जाऊन कपडे बदलू लागला. दुसरीकडे
सम्राट अजूनही डोळे मिटून सोफ्यावर बसला होता. त्याच्या डोळ्याच्या कडा ओलावलेल्या होत्या. सम्राट! पुन्हा एकदा तोच आवाज त्याच्या कानावर पडला. सम्राट एकदम दचकून उठला. त्याला असं वाटलं जणू सुहाणी तिथेच आहे, त्याच्या आसपास, आणि त्याला हाक मारत आहे. त्याचं हृदय जोरात धडधडू लागलं. पण जेव्हा त्याने आजूबाजूला पाहिलं तेव्हा तिथे कोणीच नव्हतं. "कुठे आहेस तू सुहाणी? कुठे निघून गेलीस?" असं म्हणत त्याने बाजूला ठेवलेला तिचा फोटो उचलला आणि आपल्या छातीशी घट्ट धरून तो पुन्हा त्या सोफ्यावर आडवा झाला. विराटही आपल्या खोलीत एरझाऱ्या घालत होता. काहीतरी गडबड आहे. सुहाणी आणि पैशाची लालची? नाही, मी नाही मानत. काहीतरी आहे जे आपल्या नजरेतून सुटलं आहे. तो स्वतःशीच बोलत होता. इकडे शकुंतलाजी सुहाणीजवळ बसल्या होत्या. तेवढ्यात डॉक्टरही आले. त्यांनी सुहाणीची तपासणी केली आणि टेस्टसाठी तिचं ब्लड सॅम्पलही घेतलं. हिला खूप थंडी भरली आहे. सकाळपर्यंत शुद्धीवर येईल. बाकी रिपोर्ट्स आल्यानंतरच कळेल. सध्या मी इंजेक्शन दिलं आहे. सकाळी पुन्हा येऊन एकदा बघतो, असं सांगून डॉक्टर तिथून निघून गेले. शकुंतलाजी सुहानीकडे पाहत म्हणाल्या, किती गोड मुलगी आहे ही. नक्कीच हिच्यासोबत काहीतरी वाईट घडलं आहे. देव तिच्या सगळ्या अडचणी लवकर दूर करो. असं म्हणत त्यांनी तिला व्यवस्थित पांघरून घातलं आणि मग आपल्या खोलीत निघून गेल्या. कशीबशी रात्र सरली आणि सकाळ झाली. नाश्त्याच्या टेबलावर बसलेला रघुवीर आपली पुढची चाल खेळायला तयार होता. फक्त त्याला सम्राट बाहेर येण्याची वाट पाहायची होती. नको असूनही सगळेजण नाश्त्याच्या टेबलवर बसले होते. तेवढ्यात सम्राट आपल्या खोलीतून बाहेर आला आणि शांतपणे जाऊन नाश्ता करण्यासाठी बसला. ते पाहून आराधनाजींना थोडं समाधान वाटलं. काही वेळा सगळेजण नाश्ता करत होते. अच्छा सम्राट, त्या दिवशी मी तुला जे पैसे दिले होते ते आण बरं, रघुवीर बोलला. सम्राट शांतपणे उठून आपल्या खोलीत गेला. पण काही वेळातच तो रिकाम्या हाताने परत आला. काय झालं, पैसे नाही आणले? रघुवीरने विचारलं. अलमारीत नाहीयेत पैसे. कुठे गेले माहीत नाही, सापडत नाहीयेत. सम्राट कोणताही भाव न दाखवता म्हणाला. काय, इतके सगळे पैसे गायब? म्हणजे त्या धोकेबाज मुलीनेच सगळे पैसे नेले? देवा, आपण हिला काय समजलो आणि ती काय निघाली? एकदाही तिला सम्राट सोबत असं करताना दया आली नाही. बघा माझ्या सम्राटची काय अवस्था झाली आहे. तो डोळ्यात खोटे अश्रू आणून बोलत होता. बस, आता खूप झालं. मी माझ्या सम्राटची अशी अवस्था नाही पाहू शकत. ती मुलगी काय समजते? तिच्याशिवाय माझा नातू जगू शकत नाही. तिच्याशिवाय या घरात आनंद येणार नाही. मी माझ्या सम्राटचं पुन्हा लग्न लावणार आहे. सम्राट, आज संध्याकाळी मुलीकडचे लोक तुला भेटायला येणार आहेत. ऑफिसमधून लवकर घरी ये. ठीक आहे. इतकं बोलून सम्राट ऑफिससाठी निघून गेला. सम्राटच्या दुसऱ्या लग्नाची गोष्ट ऐकताच सगळेच हादरले. बाबा, हे काय बोलताय तुम्ही? सम्राटचं दुसरं लग्न, तेही इतक्या लवकर? आराधनाजी म्हणाल्या. मग तुला काय हवं आहे सोनबाई? पूर्ण आयुष्यभर सम्राट त्या धोकेबाज मुलीसाठी एकटाच राहावा, जिने त्याला सोडण्याआधी एकदाही विचार केला नाही? तू अजूनही त्या मुलीचाच विचार करत आहेस? आराधनाजी काही बोलणार होत्या, पण मध्येच रघुवीर सगळ्यांवर ओरडत म्हणाला. जेव्हा सम्राटलाच काही प्रॉब्लेम नाही तर तुम्हा सगळ्यांना काय अडचण आहे? मला या घरात आता त्या मुलीचं नाव सुद्धा ऐकायचं नाही. पाहुण्यांच्या स्वागताची तयारी करा. इतकं बोलून तो बाहेर निघून गेला. इकडे इंदोरमध्ये सुहाणीला अजूनही शुद्ध आली नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी डॉक्टर पुन्हा तिला पाहायला आले. खूप कमजोरी आहे. ग्लुकोज लावं लागेल. तिला झोपू द्या. जितकी विश्रांती मिळेल तितकं चांगलं. बाहेर बसलेला प्रशांत हे सगळं ऐकत होता. माझ्या घराला धर्मशाळा समजला आहे का हिने? कुठूनही तोंड वर करून इथे येते. स्टुपिड गर्ल. नाही, आता मी हा ड्रामा अजून पाहू शकत नाही. मनातच पुटपुटत तो ऑफिसला निघून गेला. पण जाताना एक महत्वाची फाईल तिथेच विसरला. दिवस गेला, संध्याकाळ झाली आणि ती वेळही आली जिची रघुवीर आतुरतेने वाट पाहत होता. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याच्या सांगण्यानुसार सम्राटही वेळेवर घरी आला होता. कणिका त्याच्याजवळ जाऊन म्हणाली, भैया, काय झालं आहे तुम्हाला? आजोबांना थांबवायचं सोडून तुम्ही त्यांची साथ का देत आहात? जर तुम्ही रागात किंवा सुहाणी वहिनीवर नाराज होऊन हे करत असाल तर प्लीज असं करू नका. सम्राटने तिच्या बोलण्याचं काहीच उत्तर दिलं नाही आणि उठून वॉशरूममध्ये निघून गेला. थोड्याच वेळात सूर्यकांत आपल्या कुटुंबासोबत सूर्यवंशी हाऊसमध्ये पोहोचला. रघुवीर तर आनंदाने फुलून गेला होता. शेवटी सगळं त्याच्या मनासारखंच होत होतं. दोघी आपापल्या कुटुंबाची ओळख करून देत होते.
सम्राट दिसत नाहीये. सूर्यकांत इकडे तिकडे पाहत म्हणाला. तो येतच आहे, हे बघा आला. असं म्हणत रघुवीरने सम्राटकडे पाहिलं आणि त्याचे डोळे आश्चर्याने आणि रागाने मोठे झाले. सम्राटचे शर्टचे बटन उघडे होते, तोंडात सिगरेट, ओठांवर खोडकर हास्य, केस विस्कटलेले. तो तसाच येऊन सगळ्यांसमोर बसला. त्याला पाहून तिथे उपस्थित सगळेच अवाक झाले होते. म्हणजे तुम्ही लोक नात्यासाठी आले आहात, तो सिगरेटचे झुरके घेत म्हणाला. सम्राट तर सगळ्यांनाच धक्क्यावर धक्के देत होता. रघुवीरला तर लाजेमुळे वर बघवतही नव्हतं. सूर्यकांत म्हणाला, हो, आम्ही नात्यासाठी आलो आहोत. खूपच बेकार लोक आहात तुम्ही. स्वतःच्या मुलीचं लग्न एका लग्न झालेल्या मुलासोबत लावायला आलात. असं वाटतंय स्वतःच्या मुलीवर प्रेम नाही तुम्हाला. हे ऐकता सूर्यकांत आश्चर्याने म्हणाला, काय बकवास करत आहेस तू? तुझं लग्न झालंय? तो रघुवीरकडे पाहत संतापाने म्हणाला, इतकी मोठी गोष्ट लपवलीत तुम्ही. आमच्यासोबत फसवणूक करायला निघालात. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. रघुवीर काही बोलणार इतक्यात सम्राट मध्येच म्हणाला, ओ, म्हणजे तुम्हाला ही गोष्ट माहीतच नव्हती. आता कळली ना? चला आता निघा इथून. सम्राट, रघुवीर ओरडला. हा बोलण्याचा कोणता प्रकार आहे आणि कोणत्या लग्नाबद्दल बोलत आहेस तू? आता सम्राटचाही संताप उफाळून आला होता. तोही रागाने म्हणाला, कोणतं लग्न? सत्य काय आहे तुम्हालाही चांगलंच माहीत आहे. तुम्ही दिलेल्या त्या कागदाच्या तुकड्यावर मी कधीच विश्वास ठेवणार नाही. तुम्ही असं कसं समजलात की मी माझ्या सुहाणीवर विश्वास न ठेवता तुमच्यावर विश्वास ठेवेन? खूपच डोक्यावर चढली आहे ती मुलगी तुझ्या, रघुवीर चिडून म्हणाला. ती माझ्या आत्म्यात बसली आहे. असं म्हणत सम्राट रघुवीर जवळ गेला आणि दात खात म्हणाला, ज्या इज्जतीसाठी तुम्ही माझ्या सुहाणीला माझ्यापासून दूर केला आहे ना रघुवीर सूर्यवंशी, त्याच इज्जतीची धज्जी नाही उडवली तर माझं नावही सम्राट सूर्यवंशी नाही. हे ऐकताच रघुवीरचा चेहरा पांढरा फटाक पडला. तर अरविंदजी टेबलावर जोरात हात आपटत रागाने म्हणाले, सम्राट, हे काय बडबडत आहेस तू? बोलण्याची ही कोणती पद्धत आहे? बाबांचं नाव घेण्याची हिंमत तरी कशी झाली तुझी? सम्राट लगेचच गरजला, कारण त्यांनी आजोबा म्हणवून घेण्याचा हक्क गमावला आहे. हे ऐकता सगळ्यांच्या डोळ्यात आश्चर्य दाटून आलं. दुसऱ्या बाजूला इंदोरमध्ये सुहानी जवळजवळ दुपारपर्यंत बेशुद्धच होती. 2 दिवसापासून तिने काहीच खाल्लं नव्हतं. त्यात ती प्रेग्नेंटही होती. त्यामुळे तिच्या अंगात प्रचंड अशक्तपणा आला होता. तिला नीट उठताही येत नव्हतं आणि ती नेमकं कुठे आहे हेही तिला अजून लक्षात आलं नव्हतं. प्रशांत त्याची एक महत्वाची फाईल घरी विसरला होता, त्यामुळे तो ती घ्यायला घरी आला होता. सुहानी उठायचा प्रयत्न करत होती आणि त्याच वेळी तिचा हात टेबलवर ठेवलेल्या फुलदाणीला लागला. फुलदाणी खाली पडून फुटली. आवाज ऐकताच प्रशांत आणि शकुंतलाजी दोघंही गेस्ट रूमकडे धावले. पण प्रशांतच्या आधीच शकुंतलाजी तिथे पोहोचल्या. त्यांनी पाहिलं की सुहानी उठण्याचा प्रयत्न करत होती. त्या लगेच तिच्या जवळ जाऊन तिला सावरत म्हणाल्या, आरामात बेटा. सुहानी हळू आवाजात म्हणाली, मी मी इथे कशी? इतक्यात प्रशांत तिथे आला आणि चिडून म्हणाला, रात्रीपासून इथेच आहेस तू. कधी माझ्या गाडीत शिरतेस तर कधी माझ्या घरात, तेही माझ्या परवानगीशिवाय. धर्मशाळा उघडलेली नाहीये मी. तुझ्या गोड गोड बोलण्याने तू आजीला फसवू शकतेस, पण मला नाही. काय टायमिंग होतं तुझं बेशुद्ध पडायचं, मान्य करावं लागेल. प्रशांत रागात वाटेल ते बोलत होता आणि सुहानी मात्र शांतपणे सगळं ऐकत होती. इतक्यात एक नोकर तिच्यासाठी ज्यूस घेऊन आला. प्रशांतने आधी त्या नोकराकडे रागाने पाहिलं, मग सुहानीकडे, आणि काही न बोलता तिथून बाहेर निघून गेला. सुहानी मात्र मनातच विचार करत होती, माहित नाही सम्राटने काही खाल्लं असेल की नाही. सूर्यवंशी हाऊसमध्ये सम्राटचं बोलणं ऐकून सगळ्यांचे डोळे विस्फारले. सम्राट, हे काय बोलतोयस? बाबांशी अशा भाषेत कसा बोलू शकतोस तू? आराधनाजी घाबरून म्हणाल्या. जिथे सगळेजण सम्राटला प्रश्न विचारत होते, तिथे रघुवीरजी मात्र सगळ्यांच्या नजरा चुकवत होते. सूर्यकांत आणि त्याचं कुटुंब हे सगळं आश्चर्याने पाहत आणि ऐकत होतं. रघुवीरजी कसंबसं म्हणाले, माफ करा सूर्यकांतजी, घरात थोडी समस्या निर्माण झाली आहे. मी क्षमा मागतो. त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट जाणवत होतं की ते त्या लोकांना तिथून निघून जायला सांगत होते. सूर्यकांतलाही त्यांचा इशारा समजला आणि ते उठत म्हणाले, आता आम्ही निघतो. पण सम्राट मध्येच म्हणाला, कोणीही कुठे जाणार नाही. मग तो रघुवीरजींकडे पाहत म्हणाला,
आज मी तुमचं खरं रूप सगळ्यांसमोर आणणार आहे. जगालाही कळू द्या की सगळ्यांसमोर महान बनणारा हा माणूस आतून किती नीच, घाणेरडा आणि खालच्या विचारांचा आहे. सम्राट, तू तुझी हद्द पार करतोयस, रघुवीर ओरडले. सम्राटही संतापाने म्हणाला, हद्द तर तुम्ही पार केली आहे आणि आता तुमचं खरं रूप जगासमोर येऊ नये म्हणून धडपड करत आहात. आधी सगळ्यांना फसवलत, सुहाणीला फसवलत आणि स्वतः मात्र महान बनण्याचं नाटक करत राहिलात. थू आहे तुमच्यावर आणि तुमच्या घाणेरड्या विचारांवर. बस सम्राट, अरविंदजी त्याला रागाने थांबवत म्हणाले. खूप अपमान केला आहेस तू बाबांचा. जे काही सांगायचं आहे ते स्पष्ट सांग, असं कोड्यात बोलू नकोस. इकडे इंदोरमध्ये शकुंतलाजी सुहानीजवळ गेल्या. त्यांनी ज्यूसचा ग्लास तिच्यासमोर धरत प्रेमाने म्हटलं, ज्यूस पिऊन घे बेटा. सुहानीने नकारार्थी मान हलवत म्हटलं, मला नको आहे. प्रशांतच्या बोलण्याचं वाईट वाटतंय ना? शकुंतलाजी खूप आपुलकीने म्हणाल्या. त्यांचं बोलणं ऐकताच प्रशांतची पावलं तिथेच थांबली आणि तो दरवाजाच्या बाहेर उभा राहून त्यांचं संभाषण ऐकू लागला. सुहानी हळू आवाजात म्हणाली, नाही आंटी, जेव्हा आपल्याच माणसाने इतका मोठा धोका दिला असेल तेव्हा परक्यांच्या बोलण्याचं काय वाईट वाटून घ्यायचं. हो, काल रात्री मला राग आला होता. मी सगळं सहन करू शकते, पण कोणी माझ्या नवऱ्याबद्दल काही बोललं तर ते मला सहन होत नाही. पण नकळत का होईना त्यांनी माझा जीव वाचवला, माझी मदत केली आणि मीच त्यांच्यावर हात उचलला. बाहेर उभा असलेला प्रशांत सगळं ऐकत होता. तो मनातच चिडून म्हणाला, किती स्मार्ट बनते ही. थापड मला मारली आणि आता इथे निरागस बनते. खूपच स्मार्ट आहे, पण मी सुद्धा हिला इथे जास्त दिवस टिकू देणार नाही. असं म्हणत म्हणत तो तिथून निघून गेला. शकुंतलाजींनी प्रेमाने तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हटलं, मी तुझ्या भावना समजू शकते बेटा, पण प्रशांत असा माणूस आहे ज्याच्या आत भावना नावाची गोष्टच नाही. त्याच्या आत जर काही असेल तर ते म्हणजे कठोरपणा आणि भरपूर राग. तू त्याचं सोड आणि आधी हा ज्यूस पिऊन घे. सुहानी डोळ्यात आलेलं पाणी लपवत म्हणाली, नाही धन्यवाद, तुम्ही माझ्यासाठी आधीच खूप काही केलं आहे. इतकं तर आपले लोकही करत नाही. आता मी तुमचे अजून उपकार नाही घेऊ शकत. शकुंतलाजी हलकसं हसत म्हणाल्या, एकीकडे मला आपलं म्हणतेस आणि दुसरीकडे परकही करतेस. मला माहित आहे तुला प्रशांतच्या बोलण्याचं वाईट वाटलंय. नाही नाही आंटी, तसं अजिबात नाहीये, सुहाणी लगेच म्हणाली. शकुंतलाजींनी तिच्या हातात ज्यूसचा ग्लास देत प्रेमाने म्हटलं, मग पटकन ज्यूस पिऊन घे. त्यांच्या शब्दाचा मान ठेवत सुहाणी शांतपणे ज्यूस पिऊ लागली. दुसऱ्या बाजूला अरविंदजी सम्राटला रागाने फटकारत म्हणत होते की जे सांगायचं आहे ते स्पष्ट सांगावं आणि अशा प्रकारे बाबांचा अपमान करणं बंद करावं. आज सम्राटचं ते रूप सगळ्यांसमोर आलं होतं जे सुहाणीच्या प्रेमाने बदललं होतं. इतका राग तर सम्राटला आधी कधीच आला नव्हता जितका आज आला होता. तो रागाने म्हणाला, मग ऐका सगळे स्पष्टपणे. तुमच्या समोर हा जो महान बनून उभा आहे ना, जो सगळ्यांसमोर चांगुलपणाचा दिखावा करतो, प्रत्यक्षात हा आपल्या जगांच्या आयुष्याशी खेळत होता. सुहाणी स्वतःच्या इच्छेने मला सोडून गेली नाही, तर या माणसाने तिला जबरदस्ती इथून जायला भाग पाडलं आणि सांगितलं की जर ती गेली नाही तर हा मला ठार मारेल. सम्राटचं हे बोलणं ऐकताच जणू सगळ्यांवर वीज कोसळली. त्यानंतर सम्राटने सगळ्यांना एक एक गोष्ट सांगितली. कसं रघुवीरने सुहाणीला ब्लॅकमेल केलं, तिच्या आई वडिलांना मोहरा बनवला, त्याला मारण्याची धमकी दिली, अनुजालाही मारून टाकण्याची धमकी दिली, त्या डॉक्टरांचा जीव घेतला आणि राहुललाही त्यांनीच मारलं. फक्त त्यांच्या खोट्या प्रतिष्ठेसाठी, त्यांच्या बनावट इज्जतीसाठी. जोपर्यंत सुहाणीची गरज होती तोपर्यंत तिला मुलगी म्हणून घरात ठेवलं आणि गरज संपताच तिला घराबाहेर फेकून दिलं. हे सगळं ऐकल्यानंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. सगळेजण अविश्वासाने रघुवीरकडे पाहत होते. अगदी सूर्यकांतचं कुटुंब सुद्धा हादरलं होतं. पण रघुवीर इतक्या सहजासहजी आपली चूक मानणाऱ्यापैकी नव्हता आणि हार मानणाऱ्यापैकी तर अजिबातच नव्हता. तो लगेच सम्राटवर रुबाब झाडत म्हणाला, कधीपासून ही फालतू बडबड करत आहेस तू? माझ्यावर इतका घाणेरडा आरोप करण्याची तुझी हिंमत तरी कशी झाली? आणि कसल्या आधारावर तू माझ्यावर असे आरोप करतोयस? काय पुरावा आहे तुझ्याकडे? मग सम्राट त्याच्या अगदी जवळ जात त्याच्या डोळ्यात डोळे घालत म्हणाला, सगळ्यात आधी तर तुम्ही मला दिलेलं ते लेटर, ते सुहाणीचं हस्ताक्षरच नव्हतं. दुसरी गोष्ट, जर तिला खरंच ते पत्र ठेवून जायचं असतं तर ती माझ्याकडे ठेवून गेली असती, तुमच्याकडे नाही.
तिसरी गोष्ट, सकाळी सकाळी तुम्ही माझ्याकडे जे पैसे मागितले आणि मग आरोप सुहानीवर केला की ती ते पैसे घेऊन पळून गेलीये. खरं तर त्या कपाटात पैसे आहेत हे फक्त मला आणि तुम्हालाच माहित होतं. सुहानीने तर त्या कपाटाला कधी हातही लावला नव्हता. सम्राट पुढे म्हणाला, आणि अजूनही तुम्हाला पुरावा हवा असेल तर 1 मिनिट, असं म्हणत त्याने त्याचा फोन काढला आणि टीव्हीला कनेक्ट केला. त्यानंतर टीव्हीवर जो व्हिडिओ सुरू झाला ते पाहून सगळ्यांचेच होश उडाले. त्या व्हिडिओमध्ये रघुवीर होता, सुहानी होती आणि रघुवीरने सुहानीसोबत जे काही केलं होतं ते सगळं होतं. खरं तर जेव्हा सुहानी रघुवीरच्या खोलीत गेली होती, तेव्हा एक नोकर तिथून जात होता. त्याने पैशाने भरलेली ती बॅग पाहिली होती, जी रघुवीरने सुहानीसमोर ठेवली होती. त्या नोकराच्या मनात लालच आला. तो खोलीच्या दुसऱ्या बाजूला जाऊन खिडकीतून लपून सगळं पाहू लागला आणि व्हिडिओ बनवू लागला. पण जेव्हा त्याला कळलं की रघुवीरने राहुललाही मारून टाकलं आहे, तेव्हा तो स्वतःच घाबरला. त्याला वाटलं जर रघुवीरला समजलं की त्याने व्हिडिओ बनवला आहे, तर तो त्याच्यासोबत काय करेल, म्हणून तो गप्प राहिला. पण सम्राटची अवस्था पाहून त्याला राहवलं नाही आणि शेवटी घाबरत घाबरत त्याने सगळं सत्य सम्राटला सांगितलं आणि ती व्हिडिओ देखील दाखवली. सगळेच हादरले होते. सम्राट मात्र डोळ्यात पाणी आणून फक्त टीव्हीकडे पाहत होता. त्या त्या व्हिडिओमध्ये सुहाणी रघुवीर समोर हात जोडून विनवण्या करत होती. त्याच्याकडे भीक मागत होती की तिला सम्राट पासून दूर करू नका, नाहीतर तो पूर्णपणे तुटून जाईल, बिखरून जाईल. सम्राटला याच गोष्टीचं आश्चर्य वाटत होतं की सुहाणीला स्वतःची अजिबात चिंता नव्हती. तिला फक्त आणि फक्त सम्राटची काळजी होती. हे पाहून त्याच्या मनात सुहाणीसाठीचं प्रेम आणखीनच वाढलं. सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण रघुवीर मात्र अजूनही विचार करत होता की आता कोणतं नवीन खोटं बोलायचं. त्याला अजूनही स्वतःच्या चुकीची किंचितही जाणीव नव्हती. सूर्यकांत सुद्धा हादरला होता. इतका चांगुलपणाचा आव आणणारा रघुवीर आतून इतका दुटप्पी असेल याची त्याने कल्पनाही केली नव्हती. त्याने रघुवीरला खूप सुनावलं. तो म्हणाला की तो त्यांच्यासोबतही किती मोठा धोका करत होता. रघुवीरला खरं खोटं सुनावून सूर्यकांत आणि त्यांचं कुटुंब तिथून निघून गेलं. त्यानंतर अरविंदजी प्रचंड रागाने म्हणाले, बाबा, हे काय केलं तुम्ही? सम्राट मध्येच म्हणाला, नाही बाबा, राहू द्या. मला यांचं कोणतंही कारण ऐकायचं नाही. मी ठरवलं आहे मला काय करायचं आहे ते. असं म्हणत तो त्याच्या खोलीत गेला आणि काही वेळाने स्वतःचं सामान घेऊन बाहेर आला. सम्राटला सामानासह बाहेर येताना पाहून आराधनाजी घाबरत म्हणाल्या, कुठे चाललाय सम्राट? सम्राटने रघुवीरकडे पाहत शांत पण ठाम आवाजात म्हटलं, ज्या घरात माझ्या पत्नीचा मान सन्मान नाही, ज्या घरात तिला राहण्याचा अधिकार नाही, ज्या घरातून तिला जबरदस्तीने जावं लागलं, त्या घराशी माझा आता कोणताही संबंध नाही. तो पुढे रघुवीरकडे रोखून पाहत म्हणाला, खूप गर्व आहे ना तुम्हाला तुमच्या पैशाचा? तर आजपासून तुमच्याकडे फक्त पैसा उरेल, कारण आजपासून तुमचा मोठा नातू मेलाय. इतकं बोलून तो घराबाहेर निघू लागला. पण अचानक थांबला आणि मागे वळून पुन्हा रघुवीरकडे पाहत म्हणाला, आणि एक गोष्ट, असं समजू नका की मला हा व्हिडिओ मिळाला म्हणून मी सुहानीवर विश्वास ठेवला. नाही, जरी मला हा व्हिडिओ मिळाला नसताना तरीही माझा सुहानीवरचा विश्वास रत्तीभरही कमी झाला नसता. त्याच्या आवाजात आता संताप स्पष्ट जाणवत होता. आता तयार राहा तुमच्या प्रत्येक चुकीची शिक्षा भोगण्यासाठी. हवं तर मी आत्ताच तुम्हाला तुरुंगात पाठवू शकतो, पण ती शिक्षा तुमच्यासाठी खूप छोटी असेल. अजून तर मला तुमची पूर्ण बर्बादी पाहायची आहे, मिस्टर रघुवीर सूर्यवंशी. इतकं बोलून तो बाहेर जायला वळला. मागून अरविंदजींचा आवाज आला, थांब सम्राट. सम्राट थांबला, पण मागे वळला नाही. तो शांतपणे म्हणाला, बाबा, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या सांगण्यावरून मी थांबेन तर. अरविंदजींनी त्याचं बोलणं मध्येच थांबवत म्हटलं, नाही सम्राट, मी तुला थांबवत नाहीये. मी फक्त एवढंच सांगतोय की तू या घरातून एकटा जाणार नाहीस. आम्ही सुद्धा तुझ्या सोबत येणार आहोत. हे ऐकताच रघुवीरला जोराचा धक्का बसला. आयुष्यभर त्याच्या प्रत्येक गोष्टीला होकार देणारा त्याचा मुलगा आज त्याला सोडून जाण्याची भाषा करत होता. विराटही पुढे येत म्हणाला, हो भैया, मी सुद्धा तुझ्या सोबत येणार. आराधनाजीही रडत म्हणाल्या, माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करून तुम्ही कधीच सुखी राहणार नाही बाबा. तुमची ही संपत्ती तुम्हालाच मुबारक. काही वेळातच सगळेजण रघुवीरला आणि त्या घराला सोडून कायमचं निघून गेले. मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या इच्छेनुसार रघुवीरचं सत्य तर सगळ्यांसमोर आलं.
पण आता हे पाहायचं आहे की सम्राट सुहाणीला कसा शोधेल. सुहाणीला तो परत मिळवू शकेल का? जाणून घेण्यासाठी पाहत राहा माय फोर्स मॅरेज. मला माहित आहे आजचा भाग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर तुमची प्रतिक्रिया मला लवकरात लवकर कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.